हॅलो फ्रेंड्स, मी प्रज्ञा. स्वागत आहे तुमचं प्रज्ञा सिंग या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आत्ताच आमचा चहा घेऊन झाला आहे. वाड्यातली सगळी कामं म्हणजे दूध वगैरे काढून झालं आहे. गुरं गेलेत आपली चरायला आणि सुयोग निघाले टेरीत जायला. थंडीला पुन्हा सुरुवात झाली आहे तर गाडी पण पटकन चालू होत नाही सकाळची. माऊचा पण नाश्ता झाला आहे, बिस्किट खाऊन झाला आहे. नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तसं तर मी पोस्ट टाकलीच होती, पण प्रत्यक्ष म्हणजे व्हिडिओद्वारे तुम्हाला शुभेच्छा दिल्या नव्हत्या, तर आता देते आहे. नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. हे वर्ष तुम्हा सर्वांना आनंदाचं, भरभराटीचं आणि निरोगी आरोग्याचं जाऊ. अजून पाणी आलं नाही आहे, त्यामुळे जरा आपल्या परसबागेत सकाळच्या वेळेस फिरून म्हणजे जरा सगळीकडे देखरेख करून येते आणि ते केल्याशिवाय काही समाधान आम्हाला मिळत नाही. म्हणजे छान वाटतं सकाळ सकाळ असं परसबागेत गेल्यावरती प्रसन्न वाटतं. माऊ इथे आमची पाणी शोधते. थांब, पाणी हवंय तुला? हे घे थांब. धर हे बघ धर. अगं इकडे घे ना, हिला नुसतं खेळ करायची हे बघ, नाही तर जाशील पाण्यात. माऊला आमच्या ताण लागली. ती बघा, हिला सुरू केलंय आता मांडवावर चढायचं. तो मांडव ठेवशील की नाही महिना 2 महिना तरी? आम्हाला तर अपेक्षा आहे की पाऊस पडेपर्यंत असावा, कारण की नंतर आपले ते मोके काय म्हणतात बांबू, तर ते चेंज करावे लागतातच. पण ही माहिती नाही ठेवेल की नाही ठेवेल. आता वरती जाऊन चढायला लागली आहे, ती बसायला लागली जाऊन. अशी जाते मांडवावर आणि तिथून मग त्या वरती पत्र्यावर जाऊन बसते उन्हात. इकडचं आता एक एक वाफा जरा कमी करायचं आहे, म्हणजे सगळाच नाही करणार. पालक आम्ही कमी करणार आहे. ही आता लास्टच मेथी, ह्याच्यानंतर आम्ही काहीतरी दुसरंच पेरू, जे आपलं रोजच्या रोज जातात भाज्यांना त्या पहिल्या पेरणार. कारण पालक वगैरे आता थंडीतून तेवढं कोणी घेत नाही आणि आम्ही तरी खाऊन किती खाणार असं आहे. त्यामुळे पालक जेव्हा गरमी स्टार्ट होईल तेव्हा पालकची भाजी आपण करू तयार, कारण बियाणं आपल्याकडे बरीच आहे. जास्त करून मुळ्यासाठी मागणी आहे, तर मुळ्याचे वाफे वाढवणार आहोत. ही बघा, मुद्दामून करते. जेव्हा मी इकडे असणार ना तेव्हा ती मुद्दामून करणार. आणि केळी दाखवते तुम्हाला. केळीचं आता एक एक ते पोषण ना ओपन होते आणि 2-3 तरी घड लागले तसे. अजून ती बरीच मोठी व्हायची. आणि हे जो ठेंगारा आहे ना, तो आम्ही छोटा लावला होता आधी, पण आता बघा मोठा लावलाय. कारण जसं जसं वजन वाढतंय तसं तसं ते केळी अशी वागते. त्यामुळे जरा अर्ध्यापर्यंत लावलंय, अर्ध्यापर्यंत त्याच्या जास्तच लावलंय. नाहीतर छोटा लावला होता, ते कळलं नाही पटकन म्हणून छोटा लावला होता. पण आपल्याला कमेंट पण एक आली होती की केळीच्या अर्ध्यापर्यंत तरी लावा, तर आम्ही आता लावलंय. कारली पण दाखवते तुम्हाला, कारण आता ना कारली पण धरतायत. हे बघा, बोट नाही दाखवायचं म्हणून जरा झूम घेतलाय. इथे पण आहे, इकडे हे बघा, कारली आता पकडतात बरेच. आजपर्यंत पण आहे, पण त्या दिसणार नाहीत कारण छोट्या आहेत अजून. कारली पण वाढायला जरा वेळ जातो. लगेच वाढत नाहीत कारली, कारण पावसामध्येच किती हळूहळू वाढायच्या. तर आता तर काही हिवाळा चालू आहे. पालक पण छान मोठा झाला आहे, पण पालकला कोणी गिराईक नाही आहे, म्हणून मी आधी थोडाच करून बघितला. म्हणजे आम्ही कोणती पण गोष्ट आधी थोडीच करून बघतो. तर चला आता पाणी भरून घेते. पाणीसुद्धा आलेलं आहे. आत पण भरायचं असतं, इथे बाहेर पण भरायचं असतं. म्हणजे ते ड्रम भरतो आपला आपण, पण मला पाणी भरताच ना पाणी शिपायचं पण असतं भाजीला. तर चला ते काम मी उरकून घेते. सुयोग येईपर्यंत माझं हे सगळं काम आटपतं, कारण त्यांना कधी कधी उशीर पण होतो. कारण कोण तिकडे सगळे जेंट्सच असतात दूध द्यायला येणारे, तर ते गप्पा मारत वगैरे असले की त्यांना अर्धा तास, कधी कधी 1 तास त्याच्यानंतर येतात ते. मग ठीक आहे, थोडंफार त्यांना पण पाहिजेच काहीतरी चेंज. नुसतं काम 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 नको दिवसभर.
म्हणून तोपर्यंत माझी अर्धी कामं सगळी मी उरकून टाकते. चला, हे सगळं फुल करून ठेवलं आहे आणि पाणी पण सगळं भाजीला शिपून झालं आहे. सर्व एवढं शिपेपर्यंत सगळं दमायला होतं. इकडे साड्या ठेवल्या त्या सगळ्या लावायच्या आहेत. सुगराची गोणी घेऊन आलेत खालून दुकानातून. माऊचं सकाळ सकाळ जेवण पण झालं. भात आणि चिकन खाऊन झालं ना माऊ. आलीच पटकन. आता आमच्या नाश्त्याचं बघूया म्हणजे नाश्त्याचं करूया. आज आंबोळ्या करते. आंबोळ्या, चटणी आणि सांबार. म्हणजे काल सांबार आणि चटणी वगैरे केली होती, इडली पण केली होती, पण पीठ मी जास्तच करून ठेवते. तर आज आंबोळ्या करणार नाश्त्याला. आणि आमच्या माऊला ना थंडी लागते ना माऊ. उन्हाची वाट बघते माऊ आमची. माऊला काय, मला पण थंडी लागते. पाणी तापतंय आंघोळीचं चुलीवर. काय ग ऊ आवाज करते, काय झालं माऊ? कुसकी आहे ती, कुसकी चावते पटकन. बघितलं फटके दे ना, अशी आहे ही आगाव. आणि ह्या आपल्या बागेतल्या काकड्या. रोज आम्ही 1 नाहीतर 2 काकडी अशी काढतोच. चिकन भात खाण्यामध्ये एक्सपर्ट आहे ती. त्या कोल्हीन भात अशी सुकी मच्छी घातली की खात नाही. तोंड पण लावत. हे बघ, इकडे तिचा स्टॉक आहे सुकी मच्छीचा, पण ती सगळी तशीच पडून आहे, खातच नाही ती. सुकी मच्छी मी त्या दिवशी इमर्जन्सी म्हणून केली, कारण आता मच्छी चिकन वाल्याचं ते दुकान पण बंद होतं. तर तिने तोंड पण लागलं नाही. ती दिवसभर तशीच राहिली, म्हणजे दूध पियाली. दूध पियाली फक्त. आम्ही काय उपाशी नाही ठेवत तिला. तच आता आपलं पण बघ काहीतरी खाण्याचं. चला, माऊचं झालं पोटाचं. आता सुयोगच्या पोटाचं बघूया. असं माझं चालूच असतं. चालू म्हणजे माझं कसं 9-9:30 पर्यंत मला नाश्ता पाहिजे, कारण सकाळी 5-5:30 ला आम्ही उठतो. मला लगेच भूक लागते. एकदा नाश्ता घेतला की मग डायरेक्ट दुपारी जेवणच तरी काय प्रॉब्लेम नाही. फक्त 1-2दा चहा होते मध्ये. झालं, करूया. इकडे मी बनवलाय सांबार. बघा, थंड आहे, फ्रीज मधला काढला. आणि इथे खोबऱ्याची चटणी. हे सर्व आम्ही ना कालच बनवलेलं आहे. फक्त आंबोळ्या मी आता गरमागरम करणार आहे. तर चला करून घेते नाश्ता. नाही तर सुयोग भूक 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 करत बसतील. भूक नाही बोलली. काय बोलते? भूक म्हणजे भूक लागली असं. भूक लागलीच आहे. चला करते. सकाळी 5:30 ला उठून कामं करतोय. तुला काय, मला 9 वाजता नाश्ता लागतो. मी किती वाजता उठून तुला काय सवय नाही खायची, पण मला सकाळी नाश्ता लागतो. नाश्ता नसेल तर मला जाम प्रॉब्लेम होतो. मला असं काय. चला, इथे मी बनवलेत आंबोळ्या, म्हणजे बनवायला घेतलेत. इकडे झालेत. मागे नाश्ता करायला बसलेत आणि मी त्यांना गरम गरम देते काढून. तर त्यांना करू दे, मी तर अंघोळ झाल्यानंतर नाश्ता करणार आहे आरामात. तर झालंय हो मस्त. खूप दिवसानं सॉफ्ट झाले. सांबार पण छान झालं ना. तसं तर आम्ही काल टेस्ट केली होती, पण खूप दिवसानंतर बनवते. नाहीतर नेहमी भाकरी, फोडणीचा भात हाच नाश्ता व्हायचा, कारण घाई गडबड पण असायची कामामधली. तर म्हटलं आज आपण करूया. एक दिवस पीठ तयार केलं ना की ते 2-3 दिवस आपल्याला आरामात पुरतं. फ्रीजमध्ये बाहेर नाही ठेवून द्यायचं आणि जेवढं लागेल तेवढंच काढायचं, त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आणि बनवायचं. सगळंच असं ढवळत नाही बसायचं, तर ते व्यवस्थित राहतं. आणि सांबार काय राहतोच 1-2 दिवस. चटणी पण राहते चांगली. आणि सुयोगना ना खूप आवडतं ही डिश, म्हणजे इडली म्हणा, चटणी, परत हे आंबोळ्या आणि काय काय मेदूवडा एवढं वगैरे नाही, तेलकट वगैरे खात नाहीत जास्त ते. पण असं हे ते पहिल्यापासूनच त्यांना खूप आवडतं. आणि करायला पण काय एवढं वेळ लागत नाही. त्यात तो हेल्दी नाश्ता आहे. तर चला, तर गाई आता आल्या आहेत चरून, एका पाठोपाठ एक सगळ्या. पहिली आमची सगळ्यात मोठी लीडर आली गायींची, राधाबाई. त्याच्या पाठून मग आता सगळ्या बघा येतील कशा.
इथून वसू येते आणि नवीन गाय तिथे मागे आहे. हा चला चला पुढे चल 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 बोलले की बरोबर जाणार. ही वसू. हे बगळे ना नुसते गायींच्या मागे पुढे फिरत असतात. गायी किंवा म्हैशी ते गोचडी वगैरे खातात. हे बघा गौरी आली. सगळ्या पुढे गेल्या म्हणून ही बघा किती फास्ट फास्ट चालत येते. चल पटकन आल्या त्या आतमध्ये. चल चल ही पाठोपाठ नाही आली. ही परत आता उलटी फिरली तिकडे. ती तिच्या वाटेने जाणार ना. तिची वाट इकडून आहे कारण ती आमच्या बाकीच्या गायी जातात तशी जात नाही. ए ती इकडून जाईल. मधून वाट आहे ना तिकडनं. तिथून जाणार ती बरोबर आणि अशी पाठी मागून येणार शेणखळीच्या इथून. काय हो काय बरत ना. होय होय गाय आहे ना इथे. गाय आहे ना. चला बघा कुठून आली. हिची वाट हीच आहे. इकडूनच येणार ती आणि त्याबरोबर पाठी मागून आले अशा वाड्याच्या. ही जाते पण इकडनंच आणि येते पण इकडून. चल आता आतमध्ये पटकन. सुयोगनं बाहेर जायचंय. सुयोग चालले जरा बाहेर तलाठी ऑफिसला म्हणजे इकडेच गावात. तर ते आल्यानंतर मग आम्ही बाहेरच्या बाकीच्या कामाला सुरुवात करू. आता बघूया किती वाजेपर्यंत येत आहेत काय. सुयोग पण आत्ताच आलेत तलाठी ऑफिसमधून. येताना हे आत्ताच माझं पार्सल आलंय. हे ठेव. हे काय आणलंय बॅट सारखं चोपणं. ते येताना हे आम्ही आमच्या घरातून चोपणं घेऊन आले. काय चोपायचं आहे. अच्छा हां हे इकडे चोपायचं आहे. काय ते वांग्यांचं साईडने जे केलं आहे ना कोंबडी विस्कटू नये म्हणून त्यांना चोप देणार. तर बघू कसं द्यायचं. मला काय माहिती नाही ह्याच्यातलं. ते करताना मी नक्की दाखवेन तुम्हाला. चला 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 कामावर चला. ती पोगी राहून दे तुमची. ही पोगी खूप चाप्टर आहे. मगाशी चावते मला. चावते ती चावते ती चावते. पिशवीत काय बघते काय. खाऊ नाही चिकन नाही बिया नाहीत सगळी. घे चल पिशवी घेऊन चल कामाला. ए पिशवी हातात घ्या चल कामाला. कामं पण करायची. चल चल उठ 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 उठ. थांबा आधी बघूया तरी. बियाणं तर बघूया ना कोणती काय हे करायची. तर लगेच चाललाच ते. होय पण या तरी नाही. दोन आहेत भेंडीची. ही गवार एकच आहे. भेंडी दोन आहेत. ठीक आहे. हे ते धने ठेवलेले. माऊ बघा कशी बघते. माऊ बघा कशी बघते आमची. भूक लागली बेटा भूक लागली. चला हा इकडचा जो वापा आहे ना तो आता आम्ही पेरणार नाही आहोत. कॅन्सल केला आहे कारण इथे लांब पडतं भरपूर पाणी आणायला. बाकी काय नाही. तर इकडे आपण भेंडी आणि गवार टाकूया ना. तर आज म्हणजे नवीन वर्षाचं नवीन बियाणं हिवाळ्यामधलं. पावसामध्ये ते सगळं पेरून झालंय. फक्त गवार नाही पेरलेली. पेरली होती पण चांगली नाही आलेली ना आपली. गवार नव्हती आली. पावसात येत नाही गवार. पण हे तुम्ही आपण बांध करणार आहोत की नाही असंच कसं दाखवतो. ठीक आहे. सर्व मिक्स करून झालंय कारण थोडीफार आम्ही राख पण टाकली होती आणि शेणखत तर ऑलरेडी आपलं मिक्स आहेच या वाफ्यामध्ये. त्यामुळे
शेणखत आता परत नाही टाकलंय. आता याच्यात नाही टाकायचं. हां, आणि आता असे बांध करून घेते. तरी ते बांध तर सगळे करून झालेत आणि मध्ये असं गॅप ठेवलं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आणि बाजूनी ना सर्व पॅक केलं आहे पाणी बाहेर जाऊ नये म्हणून. हे बघा असं. पावसाळ्यात आपण जेव्हा भेंडी वगैरे पेरतो तेव्हा हे असं पॅक नाही करायचं आहे ना, तेव्हा हे ओपनच ठेवायचं, म्हणजे जास्त पाणी साचलं पण नाही ना पाहिजे प्रत्येक वेळेला. पावसाचं काय कंटिन्यू पाणी पडत असतं. पाणी पडतच असतं, पण असं ह्याच्यामध्ये जास्त साचता पण कामा नाही ना. आणि आता हिवाळ्यात आपण पेरतोय भेंडी वगैरे, त्यामुळे असं बांध घालून इकडे हे पाणी अडवण्यासाठी असं हे करायचं, माती ओढायची. ह्याच्यामध्ये काय मग आता पाणी सोडलं की आतल्यात राहणार ते व्यवस्थित, जसं आपण वांग्यांना केलंय तसं. भेंडीच्या बिया पेरण्यासाठी हे बघा थोड्या थोड्या अंतरावर असे खड्डे केलेत. आणि पावसाळ्यात आम्ही ना ह्या बांधांवरती पेरत गेलो होतो, पण आता असं साईडला करणार आहे, जेणेकरून इथे पाणी टाकलं की त्याला पण ते लागतं. आपण कलिंगडच्या बिया हे करतो ना, पेरतो तसंच आहे ना, सेम. तर आता ह्या बिया मी भेंडींच्या पेरून घेते. 2-2 करून टाकायच्या, म्हणजे एखादं बी खराब झालं तर दुसरं तरी येतच. आणि ही अशी माती वर ओढायची. हे 4 बांध भेंडीच्या बियांचे झालेत आणि आता हे पुढचे जे 3 आहेत तर ते गवारीचे. तर या आहेत गवारीच्या बिया. भेंडींचे 2 पॅकेट होते ते संपले. हे घ्या. आता पाणी शिपून झालंय आणि आता काळोख पण पडायला सुरुवात झाली. कोंबडी आणि पिल्लू झाकून झालेलं आहे. 2 कोंबडी त्या काय आपल्या आतमध्ये जातात. आपण सुयोग तिकडे शेणी गोळा करतात. धुरी करायची आता, कारण 2 टाइम आम्ही धुरी करतोच, वाड्यात पण आणि बाहेर पण ठेवायला. मग मच्छर वगैरे अजिबात नसतात इकडे. 1-2 आपली स्टार्टिंगला असते, 3 तास झाली की त्यानंतर धुरी केली की मग एकही मच्छर नसते. चला आता बाकीची कामं, दिवाबत्ती वगैरे करायची आहे, गुरांना आणायचं आहे, त्यांना आमवण तयार करायचं आहे. तर इथे 2 टोप धुरीची, आणि एवढ्या शेणी घालायला लागतात धुरीसाठी, तेव्हाच ते धुमसत चांगली धुरी बनते. दिवसा उजेडी परसबाग आपली दिसते ती वेगळी. आणि आता 7 वाजलेत ना, 6:30 झालेत. 6:30 वाजता बघा अंधार पण पडायला लागलाय. सकाळी पण 6:30 वाजले असले तरी उजाडत नाही, आणि आता संध्याकाळी पण काळोख पण लवकर पडतो. ही अशी आपली परसबाग. लक्ष्मी, किती दिवसांनी तुम्हाला लक्ष्मी आमची दिसते. आणि ही आमची नवीन पाडी आहे, नवीन गायची, आमची चिंगी. ये तू पण ये. तिला पण आता सवय झाली राहून. नाही तर आणली तेव्हा एकदमच अशी शांत असायची, काही म्हणजे हालचाल, म्हणजे अगदी एकटीच असायची ना ती वाड्यामध्ये, ती आणि तिची आई, आणि अजून एक गाय होती गावठी. त्यामुळे तिला असं हे नव्हते. आता ती एवढ्या आमच्या गायींमध्ये आली तर ती ॲक्टिव्ह झाली आता, म्हणजे होते आणि व्यवस्थित पण झाले. नाही तर तिचे हाल पण बरेच झाले होते असे. लक्ष्मी कान बघा. लक्ष्मी ये, धर. गुस्सा आला वाटतं लक्ष्मीला. गुस्सा आला तुला. चिक्कू. इथे सगळ्यांचं आमवण रेडी झालेलं आहे
आणि गुरं पण आपली चरून आलेत. पण सगळ्यांची नाचकामं बघा. आंबवण नेण्याची वेळ आली की अशी सगळी नाचत राहतात, अगदी वासरांपासून मोठ्यांपर्यंत. एकमेकांच्या ह्याच्यात भांड्यात तोंड घालणार मग पटकन नाही दिलं तर. सुयोगची दमछाक होते सगळी. पटापट द्यायला लागतं, नाही तर नाचकामं करतात. इकडे पण बघा काय चाललंय. आंबवण्यासाठी एकमेकांना ढकलतील त्या अशा आहेत. हो, पहिलं हिला मोठ्या गायला देऊन शांत करावं लागतं, मग त्या बाकीच्या काय व्यवस्थित होतात, एवढं काय नाही. पण आमच्या चिंगीचं खाऊन झालं ना की ती पटकन मधली आहे ना, आता नवीन पाडी आपली तिचं खायला आहे ना. माझी पण आता कामं सगळी आटपलेत आणि वाजलेत 8. आणि इकडे डोसा, मसाला डोसा. भाजी आता रेडी करून घेतली मी बटाट्याची, उकडून सकाळीच ठेवले होते. आणि पिवळी भाजी न करता थोडीशी ती तिखट केली, म्हणजे मसाला टाकायचा होता. आणि आपला हा घरगुती मसाला डोसा आहे, ते साऊथवाले बनवतात तसं काय एवढं परफेक्ट नसणार. आणि आपलं काय साधं सरळ आपला तव्यावरती. नाही, त्यांचा पण तव्यावरच असतो ना, ते त्यांचे मोठे तवे वेगळे असतात ना. हा, पण ते त्यांचं भरपूर काय काय टाकलेलं असतं ना. आपला हा बघा एक झाला इथे माझा, आणि इकडे एक झालाय बनवून. सगळा पसारा आहे थोडा, म्हणजे पसारा असं नाही, सगळी भांडी आहेत ना. आता हे तूप आहे वगैरे असं सगळं मी टाकते आपलं काय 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 काय. बटरच्या ऐवजी तूप लावते. बटरच्या ऐवजी तूप. ही शेजवान चटणी अशी. बाकी तर हे आहे ना आपल्याकडे काय ते चटणी सांबार वगैरे आहे, त्यामुळे असं सोडते. थोडासा कडक झाला पाहिजे, करपल्याचा. कुरकुरीतच होणार. हा काय कुरकुरीतच होणार आहे. हा बघा. हो. हा घरातला आहे हो बनवलेला. चांगला झालाय. थोडं असं पाहिजे असेल तर तूप, पण तुम्ही काही तूप वगैरे तुम्हाला आवडत नाही ना जास्त. झाला रेडी. बघा झालाय माझा मसाला डोसा रेडी. सोबत आहे सांबार आणि चटणी. तर आता आम्ही मसाला डोसा खाणार आणि जेवण पण आमचं आता हेच आहे, कारण आता 8:30 झालेच आहेत. तर हे खाऊन परत काय जेवायला होणार तर नाहीच आहे. आणि मी त्याच हिशोबाने केलं होतं की जेवायला नको, आणि असं असलं तरी आम्हाला चालतं. तर या तुम्ही पण आमच्यासोबत मसाला डोसा एन्जॉय करायला. आणि व्हिडिओ पण मी आता इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.